अकोला शहरालगतच्या बाभूळ गावाजवळच्या राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 6 धावत्या कारनं अचानक पेट घेतला. या आगीत कार जळून खाक झाली. सुदैवानं या आगीत कोणतीही जीवितहानी झालेली नाही. उन्हामुळे ही घटना घडल्याची शक्यता वर्तवली जातीय. टाटा इंडिगो कार अकोल्याकडे येत असताना शिवनी विमानतळाजवळ स्पीड ब्रेकरवर अचानक बंद पडली. कार चालकानं कार पुन्हा सुरू करण्याचा प्रयत्न केला, मात्र कारच्या स्टेअरिंग जवळून धूर यायला लागला आणि काही क्षणातच कारनं पेट घेतला. झी 24 तास रहा एक पाऊल पुढे.